केंद्रीय पंचायतराज राज्यमंत्री कपिल पाटील यांचा आज मंगळवार दिनांक 17 ऑगस्ट रोजी रायगड जिल्हा दौरा सुरू आहे. ते जन आशीर्वाद यात्रेच्या माध्यमातून अभिवादन, केंद्र सरकारच्या कल्याणकारी योजनांतील लाभार्थ्यांशी संवाद, वरिष्ठ नागरिकांशी भेट, मच्छीमार, व्यापारी, गोदा व्यावसायिक आणि शेतकऱ्यांबरोबर संवाद, कोविड रुग्णालयाला भेट, गणेश मूर्तीकारांबरोबर बैठक, भूमिपुत्रांशी संवाद, त्याचबरोबर आंदोलनातील व्यक्ती व परिवाराचा सत्कार करणार आहेत. भाजपच्या जन आशीर्वाद यात्रेची त्याचबरोबर जास्तीत जास्त समाज घटकांना जोडून घेत नागरिक व ग्रामस्थांच्या अडचणी जाणून घेण्यासाठी प्रयत्न करण्याच्या सूचना दिल्या जात आहेत. रायगड जिल्ह्यातील जन आशीर्वाद यात्रेला अलिबाग येथून सुरुवात झाली असून सर्वप्रथम कपिल पाटील यांनी अलिबाग कोविड रुग्णालयाला भेट दिली. यावेळी कपिल पाटील यांच्या हस्ते कोविड योद्ध्यांचा सत्कार करण्यात आला. कपिल पाटील यांनी अलिबाग येथील कोळीवाडा येथे मच्छीमारांची भेट घेतली. मच्छीमार संघ अलिबाग यांच्या वतीने कपिल पाटील यांचे स्वागत करण्यात आले. कपिल पाटील यांना आगरी कोळ्यांची पारंपरिक टोपी घालण्यात आली. कपिल पाटील यांनी मच्छीमार व कोळ्यांच्या समस्या जाणून घेतल्या. तसेच वादळामुळे व मुसळधार पावसामुळे झालेल्या नुकसानीची माहिती व मिळालेली मदत याबद्दल विचारणा केली. छत्रपती शिवाजी महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला कपिल पाटील यांनी अभिवादन केले. जन आशीर्वाद यात्रा अलिबाग शहरात मार्गस्थ झाली असून या जन आशीर्वाद यात्रेला नागरिकांचा उत्तम प्रतिसाद लाभला.